रेल्वेचं रूळ. सो नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आत्ता मी चाललोय हे माळावर फिरायला चाललोय. तर घराकडे बसा नव्हतं आहे, तर घराकडे गेलो कंटाळो आणि आता काय काम वगैरे असत, पण ती लाकडं वगैरे भरून झाली आहेत. आणि आता म्हटलं कपिलदा पण होतो, तो पण बोललो की जाऊन आपण देवळात जाऊन येऊया. तर तुम्ही आमचा देऊळ बघितलं असंच, जत्रेक वगैरे दाखवलं आहे, पण असा शांततेत तुम्ही अजून बघू नाही. तर चला तर देवळात जाऊया आपण, शांततेत बघूया देऊळ. त्याजवळ थोडं माळ पण फिराया. आणि हे आमच्या हे एक माळ तलाव पण आहे, तसं तिकडे जर गेलंच जायनं असं सांगता येत नाही, पण गेलं कदाचित तर तुमका तलावही दाखवीन. आणि आता मी बघा, मी आणि कपिल दळवी, तर आम्ही दोघं आणि आमच्याबरोबर आमचं बाबडो म्हणजे कुत्रं बघा, चिंटो एवढा आता त्याच्या जावच्या घाईत आलं आहे. तर चला तर आपण हे व्हिडिओ सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर मित्रांनो, आता आपल्या चिंटूची रनिंग झाली जा आणि आता आपण निघालो देवळाच्या दिशेने. चला तर आता आपण इथून देवळात जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही इलाव देवळाकडे, म्हणजे अजून देवळात तगत जाऊ नाही पण हे बाणघाटी तगत दिला. तुम्ही आता बघितलं असंच माळ वगैरे, माळ दाखवला. आणि त्याचबरोबर चिंटूत पण जरा धाववलं आहे चांगली त्याची रनिंग पण झाली. आणि आता आम्ही जवळ गेला देवळाच्या, त्याला तर देवळात जाऊया. आणि त्याचबरोबर वाटेत एक ब्रिज पण गावता, ब्रिज म्हणजे रेल्वे ब्रिज, रेल्वेचा रस्तो गेलो. तर डोंगर फोडून रेल्वेचा रस्तो काढलेलो आहे इथून, ते दाखवते तुमका ते जाऊनच. चला मित्रांनो, हे बघा, तो रेल्वेचा रूळ रस्तो, दोन्ही बाजून डोंगर. तर मित्रांनो, आमच्या मुमराट गावातला शांत आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी असलेल्या या नवसाक पावणाऱ्या पावनदेवीचं मंदिर. आणि कोकणात आपल्या अशी ठराविकच मंदिरं असत जी दक्षिण दिशेक पुढं करून असत, त्याचपैकी ह्या एक मंदिर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता बघा देवळाकडे इलायच. आणि ह्या हल्लीच म्हणजे अजून 3-4 महिने झाले असतले का, तर ह्या गेट हालीच बांधले नवीन. आणि याचं कलर काम वगैरे हालीच केलेला असा. आणि ह्या जर पूर्ण नाव वगैरे टाकलं तुमका दिसता, कलर काम पूर्ण जर केलेला, तर कलर काम करणारा कलाकार म्हणजे तो आमच्या इथलो विजय लोहार म्हणून त्याचं नाव. तर तो आर्टिस्ट आणि पूर्ण गाडीवर पण नाव वगैरे टाकता, म्हणजे लेटरिंग वगैरे सगळा करता तो. तर आता बघा देवळात इलावच. आणि देवळाच्या आजूबाजूचा परिसर बघा, एकदम घनदाट अशी झाडं आहेत, म्हणजे घनदाट वनराईचा पूर्ण. आणि झाडं पण बघा किती मोठी आहेत ती. चला तर आता आपण देवीचं दर्शन घेऊया. आणि त्यानंतर परत चिंटूक आमच्या आता ताण लागली आहे, धावून दमलो, ते कारण पाणी देऊया. तर आज देवळात जाऊया. हा आहे आपला स्वर्गातला रस्ता. तर मित्रांनो, आता हा या पाण्याची टाकी आहे. तर
तर इकडे तलावात मग आमका जावणार नाही आता वेळ झालो खूप, म्हणून म्हटलं टाकीवर तुमका पूर्ण माळाचा व्ह्यू दाखवतोय. त्या तलाव पण दिसात घंदाट बघा कसं वाटतं रस्ता होईल वाट पार्टीची. तर मित्रांनो आता बघा आम्ही चाललो शिडीवर वर आणि चिंटू शेट खाली. तर मोबाईल घेऊन तर शिडी हलतच, पण ते शिडी तर जाम असत, असे पडण्याची भीती नाही. पण दादा भियालो हातात मोबाईल घेऊन चढाक. तर हे बघा मित्रांनो मेंढरांचं कळप पण आहे. फायनली वर पोचलंय. दादा पण इलो नाही नाही म्हणान. मस्त हवा पण लागत. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असंच आता पूर्ण तुमका म्हणजे माळाचं व्ह्यू पूर्ण दाखवलंयच. या साईड इकडे कणकवली आपण गेलो होते हय देवळात, त्यानंतर इकडे नांदगाव, इकडे तिवरे आणि त्या बघा तलाव समोर दिसता. हे बघा ह्याचा पूर्ण एवढं एरिया दिसतो, पूर्ण तलावचा एरिया. पावसात हे खूप पाणी असता, आता पाणी सुकला. बरा वाटला वर येऊन. हवा पण अगदी सुटली आहे चांगली मस्त. थोडं आता आम्ही बसणार असाव. बघा खाली मेंढरांचं कळप किती सुंदर वाटतं बघा. पण काही जमीन ओसड पण आहे, कारण त्या पहिल्या काळात तरी ही शेती वगैरे व्हायची. मग ते नाचणे भरीक वगैरे सगळं काही नाही का असायचं, तीळ वगैरे. माका एवढा का माहिती नाही, आजोबा वगैरे सांगायचे त्या माहिती. तर चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ आता पण हेच थांबूया. आणि आता पावसाचं वातावरण तुम्ही बघितलं, पावसाचं वातावरण हा पावसाचा. तर आता पाऊस पण येतं, बारीक बारीक पडायला लागलो. तर आता आम्ही चाललो घरात. आणि मित्रांनो आता हल्लीच म्हणजे 2 दिवस झाले मी इंस्टाग्रामवर आणि आपल्या फेसबुकवर पेज केलेला असा. तर आम्ही कोकणकर ऑफिशियल म्हणून असा, तर तुम्ही सर्च करू शकता आणि आमका फॉलो करा. तर त्या दोन्ही पेजवर फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर दोन्ही ठिकाणी आमचे तुमका प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येतच राहतील. तर फॉलो करा, शेअर पण करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर हे व्हिडिओ आज तुमका कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर परत पुढच्या व्हिडिओ म्हणजे धमाकेदार व्हिडिओ आपण भेटाया. काय दादा?